ललिकवरदा हरिविठ्ठल श्रीगुरुज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। महारुद्र महाराज की जय। श्री संत मोतीराम महाराज की जय। श्री संत रंगनाथ महाराज की जय। श्री संत गुरुवर्य मारुति महाराज की जय। हरि यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे। भगवान श्री पांडुरंग राय, संत ज्ञानोबा राय, तुकोबा राय, संत मोतीराम महाराज, संत गुरुवर्य मारुती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपण भगवंताच्या नामाचं चिंतन करत आहोत। प्रवचन रूपी सेवा आहे, मारुती रायाची, भगवान गोपाल कृष्णाची, आपण सर्वजण मिळून सेवा करूया। श्री विष्णू सहस्त्रनामातील विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे त्यामध्ये हा पहिला श्लोक आहे। विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भीष्माचार्यांनी राजा युधिष्ठिराला म्हणजेच धर्माला भगवंताचे जे 1000 नावं सांगितलेले आहेत तेच श्री विष्णू सहस्त्रनाम आहे। या ठिकाणी हा पहिला श्लोक यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे। भगवंताच्या नामाचं काय वैशिष्ट्य आहे, काय विशेषत्व आहे, या श्लोकामध्ये प्रतिपादन केलेलं आहे। यस्य स्मरण मात्रेन म्हणजे ज्यांच्या केवळ स्मरणानं मनुष्य जन्म मृत्यूरूपी संसार बंधनातून मुक्त होतो, ज्यांच्यापासून हे सर्व चराचर उत्पन्न झालेलं आहे त्या भगवान श्री विष्णूंना माझा नमस्कार असो। भगवंताच्या नामाचं, भगवंताच्या स्मरणाचं, भगवंताची आठवण केल्याचं विशेषत्व या श्लोकामध्ये प्रतिपादन करतात। मनुष्याच्या माग जन्म मृत्यूरूपी बंधन लागलेलं आहे, जन्म मृत्यूरूपी संसाराचं बंधन लागलेलं आहे। कुणाच्या माग? मनुष्याच्या माग। त्याला मरावं लागतं, पुन्हा मृत्यू झाल्याच्या नंतर पुन्हा जन्मावं लागतं, पुन्हा मरावं लागतं, पुन्हा जन्मावं लागतं, असं किती वेळा? साधू संतांना विचारा, सांगतात ते किती वेळा। पुनरपी जननम पुनरपी मरणम, पुनरपी जननी जठरी शयनम। तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजित,
देवा किती वेळा आम्ही जन्माला यावर बाबा, अशा प्रकारचं जन्म आणि मृत्यू। आणि मग हे संसाराचं बंधन, जन्म मृत्यूच्या संसाराचं बंधन कधी संपल? जेव्हा हा जीव, हा मनुष्य परमात्म्याची काय करल? आठवण करल, स्मरण करल। फक्त त्याच्या स्मरणामध्येच ही ताकद आहे दुःख घालवण्याची। कोणतं दुःख घालवण्याची? जन्म मृत्यूचं दुःख घालवण्याची। बाकीचे दुःख घालवण्याची ताकद असेल बाकीच्या काही काही वस्तूमध्ये, परंतु हे जे जन्म आणि मृत्यूचं जे बंधन आहे संसाररूपी, त्याच्यातून मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूचंच नामस्मरण करावं लागेल आणि त्या भगवंताच्या स्मरणाचं ते वैशिष्ट्यही आहे। मुक्त होतो जीव, पुन्हा त्याला जन्माला यायचं काम नाही, पुन्हा मृत्यू नाही, जन्मत नाही तर मृत्यू नाही। बर, परमात्म्यापासून या सर्व चराचराची उत्पत्ती सुद्धा झालेली आहे, म्हणून त्या परमात्म्याला आम्ही काय करणार? नमस्कार करणार। नमस्कार असो त्या परमात्म्याला, भगवान विष्णूंना नमस्कार असो, कारण त्यांच्या स्मरणामध्ये भयंकर अशी शक्ती आहे। आपण कुणाचंही स्मरण करतो, दुःख तर संपतच नाही, उलट त्या स्मरणानं दुःखच वाढत। परंतु परमात्म्याचं तसं नाही। काय विशेष आहे? विशेष आहे परमात्म्याच्या स्मरणामध्ये। परमात्मा कसं जन्म मृत्यू रूपी बंधन संपवू शकतो? त्याच्यामध्ये तशी शक्ती आहे, शक्ती आहे। तो शक्तीचा सागर आहे कोण? विष्णू परमात्मा। म्हणून जीवानं काय केलं पाहिजे? मनुष्यानं भगवान विष्णूचं स्मरण केलं पाहिजे। भगवान विष्णूच्या स्मरणामध्ये दुःख संपवण्याची शक्ती आहे। आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत स्मरण करत नाही का? करतच राहतो ना स्मरण, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत। मग त्या स्मरणानं दुःख संपत नाही, दुःख वाढत। म्हणून केवळ आणि केवळ मनुष्याचा जन्म असा आहे की त्याला जन्म आणि मृत्यू रूपी संसार बंधनातून मुक्त होता येत। केवळ आणि केवळ कोणाला? मनुष्यालाच। मनुष्याचं शरीरच असं आहे की याच शरीरानं पुन्हा शरीर संपवता येतात असं ज्ञानोबा राय सुद्धा म्हणतात। येण्याची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना एर झारे चिरा पडे। कोणत्या शरीरानं? मनुष्याच्या शरीरानं। किती शरीर आहेत? 84 लक्ष एवढे शरीर आहेत, पण 83,99,999 शरीरामध्ये ही शक्ती नाही की जन्म मृत्यू रूपी संसार बंधनातून मुक्त होता येईल। आणि ती शक्ती केवळ आणि केवळ मनुष्याच्या शरीरामध्ये आहे। म्हणून मनुष्याच्या जन्माला आलो तर आपण भगवंताचं
नामस्मरण केलं पाहिजे, भगवंताची आठवण केली पाहिजे, आपलं निश्चित जन्म मृत्यूरूपी संसार बंधनातून आपण मुक्त होऊ, म्हणून त्या परमात्म्याला विष्णू परमात्म्याला आमचा साष्टांग नमस्कार. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलीक वरदारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. महारुद्र महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. श्री संत गुरुवर्य मारुती महाराज की जय.